कारण त्या कमिटीने तपासलेला आहे, जस्टिस आहे त्याच्यामध्ये, न्यायाधीश आहे, त्याच्यामुळे तो काही मुद्दा नव्हता. तो फक्त आमच्यासमोर सांगितलं की त्यांनी असं असे आहेत काय आणि त्यांनी तो मांडलेला आहे, म्हटलं ठीक आहे. आणि फक्त चर्चा जो झाली ती ही जे लॉ अँड ऑर्डरवर जे आहे थोडं कंट्रोल केलं पाहिजे याच्यावरच सगळे बोलले. कारण जरंगे पाटील स्वतः सांगत आहेत की मला हे पसंत नाही, ही माणसं माझी नाही, मग हे कोण करत आहे, याच्या पाठीमागचे कोण लोक कोण आहेत, लोकप्रतिनिधींना त्रास देत आहेत, हॉटेल जातात काय, म्हणजे काय काय चाललं हे तुम्हीच आता दाखवतात. तर हे कंट्रोल झालं पाहिजे. त्यांनी स्वतः सांगितलं हे बरोबर आहे, कारण पोलीस जे आहेत आपापल्या परीनं जे आहे हे वातावरण शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. बीडला आज शांतता आहे असं सुद्धा धनंजय मुंडेंनी सांगितलं. मला असं वाटतं की हळू शांतता होईल. मला काय माहिती नाही, उद्या काहीतरी बैठक आहे असं नाही वाटतं. उद्या काहीतरी मीटिंग बोलवली साडेदहा वाजता काहीतरी मीटिंग बोलवली. नाही, प्रश्न असा आहे की विशेष अधिवेशनाला पण काय कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही, पण मागणी काय करणार, मराठा समाजाला आरक्षण द्या. तर हे जे आहे शिंदे समितीचा जो अभ्यास आहे त्याच्याबरोबरच आणखीन दुसरे दोन गायकवाड आणि न्यायमूर्ती भोसले, न्यायमूर्ती भोसले दिलीपराव भोसले ह्या तिघांची कमिटी नेमलेली आहे. ती आणखीन दुसरा अभ्यास करते आहे की सुप्रीम जे फडणवीस मुख्यमंत्री असताना जे जो कायदा केला मराठा समाजांना आरक्षण देण्याचा गायकवाड समितीच्या माध्यमातून, तो सुप्रीम कोर्टामध्ये का अडला आणि त्या त्रुटी दुरुस्त करण्यासाठी काय करायला पाहिजे, हे तीन तीन न्यायाधीश जे आहेत आणि हे तर चीफ जस्टिस होते आपले दिलीपराव भोसले, तर ही सगळी मंडळी जी आहेत याच्यासाठी अभ्यास, म्हणजे हा दुहेरी जो आहे प्रयत्न मराठा समाजाला ज्या ज्या मागण्या पूर्तता करण्यासाठी होतं, म्हणजे एक तर कुणबी आहेत का ते शोधून काढलं जातं आणि दुसरं मराठा समाजालाच आरक्षण द्यावं. हा जो काही मागचा जो कायदा आपण मंजूर केला फडणवीस सरकारच्या काळामध्ये जो सुप्रीम कोर्टामध्ये अडकलं त्याच्यावर तीन तीन न्यायाधीश बसलेले आहेत, तर असा दुहेरी प्रयत्न जो आहे या तज्ज्ञ मंडळींकडून केला जातो आहे की जेणेकरून मराठा समाजाच्या ज्या मागण्या ज्या आहेत त्यांचं समाधान होईल. सर काही ठराविक लोकांना टार्गेट केलं जाते, खास करून तुम्ही ज्या पद्धतीने परिस्थिती होती कायदा आणि मंत्र्यांना अज्ञात व्यक्तींकडनं धमक्यांचे हे आहे ते सर ठीक आहे असं ज्यावेळेस होतं, पण त्याच्यामध्ये मीडियाची सुद्धा काही जबाबदारी आहे की राज्यामध्ये आणि आपल्या लोकांमध्ये शांतता कशी राहील, त्याच्यासाठी काय सांगावं, काय दाखवावं, काय दाखवू नये, खोटं जे आहे ते अजिबात का दाखवू नये, याची जबाबदारी जशी इतर लोकांची संघटनांची असेल सरकारची असेल तशी मला आपल्याला सुद्धा हात जोडून सांगायचं तुमची सुद्धा जबाबदारी आहे की अशा वेळेला वातावरण शांत होण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न करायला पाहिजे, वातावरण बिघडणार कसं नाही. एखाद्याचं व्यक्तीला खोटं तुम्ही काहीतरी चुकीची जी माहिती पेरता आणि त्यातून त्या व्यक्तीला जे आहे बदनाम करत नाही तर त्याच्याविरुद्ध जे आहे अनेक लोकांना उठवता काय, हे बरोबर नाही. ह्याच्यामध्ये जे आहे तुमची सुद्धा जबाबदारी आहे आणि तुमची सुद्धा काही लोकांची जे चूक आहेत कृपया ते करू नका अशी माझी आपल्याला विनंती आहे. काल देवेंद्र फडणवीसांना भेटले ओबीसी नेते, काल तुम्ही सुद्धा गेलेलं होता, सुरक्षे संदर्भात काही महत्त्वाचे कन्सर्न आहेत ओबीसी नेत्यांच्या? नाही, आम्ही हेच सांगितलं की बाबा हे वातावरण जे आहे थोडं शांत करण्याच्या दृष्टीनं जे आहे प्रयत्न झाले पाहिजेत आणि पोलिसांनी सुद्धा जे आहे त्यांना ऍक्टिव्ह झालं पाहिजे. मगाशी सांगितल्याप्रमाणे काल पण मी बोललो की जरंगे पाटील स्वतः म्हणतात की मी अशांतता मला नको आहे, जाळपोळ मला नको आहे, मग हे कोण करतात काय करतात, तर पोलिसांना थोडस क्रियाशील व्हायला. लाठीचार्ज पासून ते आतापर्यंत सरकार मराठा आरक्षणाचं आंदोलन हाताळण्यात कमी पडलं असं वाटतं अशी टीका पण होती. तर छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया, अशा वेळी राज्यातील वातावरण शांत ठेवण्याची जबाबदारी आपली आहे असं भुजबळ यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तसं